विदर्भातील तापमान आणखी वाढण्याची शक्यता आहे। पुढील 3 दिवस विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय। विदर्भातील पारा 46 अंश पार जाण्याची शक्यता आहे। अमरावतीमध्ये आतापर्यंत उष्माघाताचे 15 रुग्ण आढळून आलेले आहेत। नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जातंय। बाहेर जायचंच काम पडलं तर भरपूर पाणी प्यायचे, नाश्ता भरपेट नाश्ता करायचा आणि स्वच्छ असे जेवण करून पोटभर जेवण करूनच बाहेर जायचं आणि शक्यतो गडद कपडे घातल्यापेक्षा पांढरे शुभ्र कपडे घातलेले कधी पण चांगले। आणि संध्याकाळच्या वेळेस आपण काम करू शकतो, पण दुपारच्या वेळेस शक्यतो टाळावे आणि बाहेर फिरणे या बाबतीत कटाक्षाने टाळले तर आणखी चांगले राहील। आणि काही याबाबत आपल्याला काही लक्षणं जाणवले तर नजीकच्या सरकारी रुग्णालयात जाऊन तत्परतेने त्या डॉक्टरांचे तज्ज्ञांचे सल्ला घेऊन उपचारासाठी आवश्यक ते उपचार करून घ्यावे।